नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण झटपट तयार होणारं केळीचं शिखरण कसं तयार करायचं ते बघणार आहोत। तर त्यासाठी इथे मी 2 केळी घेतलेली आहेत, 1 कप दूध घेतलेला आहे आणि 2 टेबलस्पून साखर घेतलेली आहे। इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्येच मी दूध काढून घेते आणि यामध्येच साखर सुद्धा टाकून घेते। आता आपण हे गॅसवर ठेवून घेऊया। पॅन मी गॅसवरती ठेवून घेतलेला आहे। आता आपण दूध गरम करून घेऊया। जोपर्यंत आपलं दूध गरम होते तोपर्यंत आपण केळी कट करून घेणार आहोत। तर ही मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत। तर सर्वात अगोदर आपण त्याचं वरचं साल जे आहे ते काढून घेऊया। याच प्रकारे दुसऱ्या केळीचं साल सुद्धा काढून घेऊया। कट करून घेऊया। हे बघा, या प्रकारे मी गोल चकत्या करून घेते। याच प्रकारे आपण दोन्ही केळी कट करून घेऊया। तर इथे आपले केळी कट करून झालेले आहेत आणि आपलं दूध सुद्धा गरम झालेलं आहे। हे बघा, दूध सुद्धा गरम झालेलं आहे, मस्त एक उकळ फुटलेला आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया। तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जे केळी कट करून घेतलेली ती सर्व काढून घेऊया आणि आपण जे दूध गरम करून घेतलेलं आहे साखर टाकून ते सुद्धा यावर काढून घेऊया। मिक्स करून घेऊया। तर इथे आपला झटपट केळीचं शिखरण बनवून तयार झालेलं आहे। तर अशा प्रकारे इथे आपलं झटपट केळीचं शिखरण बनवून तयार झालेलं आहे। केळीत खूप जीवनसत्व व पोषक तत्वे असतात। अनेक आजारांपासून वाचवण्याचे काम केळी करतात। दुसरीकडे दुधापासून शरीराला कॅल्शियम आणि जीवनसत्व ड मिळते। म्हणूनच केळी आणि दुधाचा समावेश आपल्या आहारात असायला हवा। त्यासाठी आपली आजची रेसिपी केळीचे शिखरण, अगदी झटपट तयार होणारे व सर्वांना आवडणारे। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।